आपलं नाव सांगा. माझे नाव सतीश नामदेव माने, गाव कवटे मंकाळ, जिल्हा सांगली. माझे बागेचे क्षेत्र 10 एकर आहे. कुठल्या कुठल्या व्हरायटी आहेत? सुपर सोनाका, माणिक चिमण, SS, साधी सोनाका. पॉवर ऑन किट सोडल्यानंतर प्लॉटमध्ये तुम्हाला काय काय फरक जाणून आले? मी सर्वसाधारणतः 10व्या दिवशी म्हणजे छाटल्यानंतर सर्वरण बेसल डोस टाकलं, त्यानंतर सर्वरण एक 10 दिवसानंतर पॉवर ऑन किट सोडलं. त्यानंतर मला दरवर्षी तुलनेत पानाची जाडी, काळोखी ह्या गोष्टी मला दरवर्षी तुलनेत चांगल्या वाटल्या आणि प्लॉटमध्ये डिपेन्सी वाटलेली नाही. आणि पूर्णपणे पानाची जाडी, काळोखी, शेंडा चालणे म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी दरवर्षी तुलनेत चांगल्या वाटल्या मला. त्यामुळे तुम्हाला पाकळीतील अंतर किंवा घडाच्या साईज मध्ये काय फरक जाणवले काय? हो, पाकळीतलं अंतर पण पूर्णपणे डिपेन्सी नसल्यामुळे सगळ्या गोष्टी चांगल्याच वाटल्या ना. पाकळीतलं अंतर म्हणा, शेंडा चालणे, काळोखी, ह्या सगळ्या गोष्टी चांगल्याच वाटल्या. तुमच्या बाकीच्या क्षेत्राला तुम्ही वापरलं आहे काय? हो, पूर्ण क्षेत्राला मी सर्वजण 10 एकराला नाही पॉवर ऑन किट वापरलं. सर्वजण 10व्या दिवशी आणि त्यानंतर फावरिंग नंतर सर्वसाधारण एक 8 दिवसांनी मी इथं सोडलेला आहे. तिचे रिझल्ट नाही एकदम टॉप आहेत. गेल्या वर्षी पूर्ण माझा प्लॉट केवढ्याने गेला साहेब. आणि त्यानंतर मला आत्ता मी सोडलं त्यानंतर मला एवढी डिपेन्सी नाही वाटली ते. आणि ते सगळं पूर्ण त्याचमुळे झिंक, फेरस सगळे बॅक्टेरिया असल्यामुळं का नाही पूर्ण मला एकदम चांगलं वाटलं ते. आता माझा प्लॉट सर्वसाधारण 80 दिवसाचा एक प्लॉट आहे. आता 5-10 दिवसात मऊ पडेल तो. त्यानंतर मी आता बेसल डोसेस टाकणार आहेत पूर्णपणे सगळे. त्यानंतर एक 10 दिवसाने मी पॉवर ऑन किट सोडणार आहे.